सर वरळी बिडीडी साईचं पुनर्वसन केलं जात आहे, त्याच ठिकाणी इमारती बांधल्या जात आहेत, 500 स्क्वेअर फूटचा एरिया दिला जातोय, याविषयी काय मत आहे? आपण काय आपली काय मागणी आहे काय संदर्भात, कारण वर्षानुवर्षे तिथे लोक राहत आहेत. मुंबईतल्या बिडीडी चाळीच्या रहिवाशांनी माझी भेट घेतलेली आहे आणि म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटेल मला की 800 स्क्वेअर फीटचे घरं बिडीडी चाळीच्या रहिवाशांना द्यायला पाहिजेत. परंतु केवळ जर आपण विकासकांचा म्हणजे लाभ किंवा विकासकांना मोठं करणं किंवा काहीतरी म्हणजे वेगळा विचार ठेवणं म्हणजे जे की लोकांच्या हिताच्या व्यतिरिक्त, हे मला असं वाटतं विद्यमान उद्धव सरकारनी त्याच्यावर विचार केला पाहिजे. 800 स्क्वेअर फीटचं घर देणं अगदी सहज शक्य आहे आणि ते जर तुम्ही देणार नसाल तर हे अत्यंत वेदनादायी आहे, बिडीडी चाळीच्या लोकांवर अन्याय आहे आणि आम्ही तुम्हाला परत सरकारला चेतावणी देत आहोत, आम्ही सरकारला आव्हान करत आहेत, मी जितेंद्र आव्हाडांना आव्हान करत आहे, मी जे पर्यावरण मंत्री आहेत आदित्य यांना मी आव्हान करत आहे की तुम्ही 800 स्क्वेअर फीटचं घर श्रमिकांना द्या, अन्यथा आम्ही आमची न्यायालयीन लढाई चालू करू. आणि कशाप्रकारे 800 स्क्वेअर फीटचं घर दिलं जाऊ शकते बिडीडीच्या रहिवाशांना त्याचा फॉर्म्युला आमच्याकडे आहे. आम्ही सगळ्या श्रमिकांची बैठक लावलेली आहे आणि त्या बैठकीमधला जे राईटअप आहे ते आम्ही तुम्हाला सादर करत आहोत. खबरदार एखाद्या विकासकाला तुम्ही त्याच्या ओटाला पाणी लावून ठेवू नका आणि विकासकांनो लक्षात ठेवा, आम्ही सोशल ऑडिट करत आहोत, लक्षात घ्या, तुम्ही जर 500 स्क्वेअर फीट देण्याच्या धर्तीवर जर पुढं गेलात तर आम्ही वॉर्निंग देत आहोत, 800 स्क्वेअर फीट आम्ही घर घेणार, अन्यथा ते प्रोजेक्ट आम्ही चालू होऊ देणार नाही. वकील गुणरत्न सदावर्ते यांची काही बिडीडी चाळ वासियांनी भेट घेतलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की त्यांना 800 स्क्वेअर फीटचं घर मिळण्याची त्यांची मागणी आहे आणि जर नाही मिळाली तर कोर्टाची देखील पायरी चढण्याची त्यांनी तयारी केलेली आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे, कारण आपण अनेक वर्षांपासून हा लढा लढत आहात. ॲडव्होकेट आदरणीय गुणवर्धन सदावर्ते हे आमचेही चांगले स्नेही आहेत, मित्र आहेत, पण बिडीडी चाळ वासियांच्याकडून कोणी त्यांच्याकडे ही मागणी केली ते आम्हाला माहीत नाही. अखिल बिडीडी चाळी सर्व संघटनांचा एकत्रित संघ याच्या मार्फत आम्ही हा लढा गेली 7 वर्ष लढत आहोत. आम्ही कधीच 800 स्क्वेअर फूटची मागणी केली नाही किंवा कोणत्या रहिवाशांनी 800 स्क्वेअर फूट मागतोय अशा पद्धतीची माहिती आम्हाला कधीच मिळालेली नाही. त्याच्यामुळे ही मागणी करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही मागणी केलेली आहे 33(5) खाली आम्हाला 200 स्क्वेअर फूट वाढवून मिळावं आणि ते जर शक्य नसेल तर 33(9) खालीच डेव्हलपमेंट करताना 500 ऐवजी 700 द्यावं आणि सरकारला जर 700 शक्य नसेल तर सरकारने कमीत कमी 100 फूट तरी आम्हाला वाढवून द्यावं, म्हणजे आम्हाला 2 BHKच्या जागी 3 BHK आमच्या रहिवाशांना मिळतील. ही अशी आमची स्पष्ट मागणी आहे. 800 मागणीचा आमचा कुठचाही संबंध नाही. एक दुसरी गोष्ट की सरकार आता सकारात्मकरित्या प्रोजेक्ट डेव्हलपमेंटच्या मागे लागलेलं आहे. सरकारने आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही GR काढतोय, आम्ही त्या आश्वासनाची वाट बघतोय. जर सरकारने ते GR काढले नाही तर डेफिनेटली आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि चालू असलेला प्रोजेक्ट बंद करू. पण कोर्टात जाऊन प्रोजेक्ट बंद करण्याची भूमिका आम्ही आजपर्यंत कधीच घेतलेली नाही आणि रहिवाशांनी पण ती भूमिका कधीच घेतलेली नाही. त्याच्यामुळे GR मिळाले तर सकारात्मकरित्या प्रोजेक्ट पूर्ण होईल आणि जर GR नाही मिळाले तर रस्त्यावर उतरून आम्ही त्याचा विरोध करू. पण 800 मागणीचा आणि आमच्या अखिल बिडीडी चाळी सर्व संघटनांच्या एकत्रित संघाचा काहीही संबंध नाही, आमच्या रहिवाशांचाही संबंध नाही. माझी विनंती आहे सगळ्यांना की आता जर प्रोजेक्ट सुरू होतोय तर त्या प्रोजेक्टसाठी आपण सकारात्मक असलं पाहिजे. सरकार जर सकारात्मक नसेल आणि GR जर काढत नसेल तर मग आपण त्यांचा विरोध करायला रस्त्यावर उतरू, पण तोपर्यंत तरी आपण त्यांच्या GR ची आणि त्यांच्या या सगळ्या प्रोजेक्टची वाट बघू.